Start boy. हा भरपूर हालतोय कॅमेरा, पूर्ण ते क्लिपिंगच गेली आता. आज इथं पोलीस पण नाही, बसलेत फक्त साईडला. अशाच प्रकारे कॅमेरा पूर्ण खाली गेलेला आहे, पूर्ण म्हणजे पूर्णच. मस्त आलाय कलर, ब्ल्यू, ब्लॅक, व्हाईट, ब्लॅक, ऑरेंज. कलर सॅटर्डेला होल डे बंद, आत्ता बंद झालं. सकाळी बघितलं नाही, सकाळी लक्षात नाही आलं. हा पूर्ण परत कॅमेरा खाली. तुला नव्हतं बघत, त्याला बघत होतं, त्याला नव्हतं बघत, मेडिकल बघत होतं. पलीकडे राहिलं. रायडिंग याची खूपच लूज झाली. पोलीस आली. ओहो आयुष्यात आता फक्त हेच ऍडजस्ट करणं राहिलं. आता संपलं आता. परत गेला खाली. अरे साहब, थोडासा छोटा खड्डा नाही आला, हेल्मेट आपटलं की खाली, डायरेक्ट खाली. एक खाली गेला. आता हा स्पीड ब्रेकर गेला वरच खाली. Your boy, green signal. Bye. काय मस्त झालंय सनसेट, दिसतंय का?